भारतीय शिक्षा मंडल द्वारा संचालित पंडित बच्चराज व्यास विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय द्वारा होनहार छात्रों का सत्कार किया गया। भारतीय शिक्षण मंडल द्वारा संचालित पंडित बच्चराज विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय में 2023 और 2024 में कक्षा 10वीं की गुणवत्ता विद्यार्थियों का स्वागत सत्कार किया गया। पिछले वर्ष पंडित बच्चराज विद्यालय में कुल 41 विद्यार्थियों ने अच्छे नंबरों से पास होकर स्कूल का नाम रोशन किया। गुणवत्ता उत्तीर्ण हुए विद्यार्थियों का सत्कार करने की परंपरा पंडित बच्चराज विद्यालय अनेक वर्षों से निभा रहा है। उत्तीर्ण हुए बच्चों को प्रमाण पत्र देकर सम्मान किया गया। गुणवत्ता विद्यार्थियों ने बताया कि स्कूल प्रशासन के साथ ही शिक्षकों ने भी हर समय मदद की, साथ ही स्कूल की तरफ से ली जा रही सुयश क्लासेस का बच्चों को काफी फायदा हुआ है। मी कुमारी गौरी सुनील नाईक, मी गेल्या वर्षी 10वीत होते तेव्हा मला 97.8% इतकी टक्केवारी मिळाली। शाळेबद्दल सांगायचं झालं तर शाळेने आमच्यावर खूप मेहनत घेतली। इथे ज्या सुयश टेस्ट सिरीज होतात त्याचा आम्हाला खूप फायदा झाला आणि घरी ऑफकोर्स आम्हाला पण मेहनत करावीच लागली, पण शाळेने पण आमच्यावर खूप मेहनत घेतली। सगळ्या शिक्षकांनी वेळोवेळी आम्हाला मदत केली आणि आजच्या युवा पिढीला सांगायचं झालं तर सगळे मोबाईलचं ॲडिक्ट झाले आहेत असं म्हणेन मी। तर आपल्याला मेहनतीशिवाय नाही असा कधी प्रश्नच आला नाही, कारण शाळेतच सगळं होत होतं आणि मी मघाशी जसं सांगितलं तसं शाळेच्या टेस्ट सिरीजमुळे आमचा नियमित अभ्यास होत होता। मी सन्मय कांबळे, मी बेसामध्ये राहतो। मी पंडित बच्चराज व्यास विद्यालय इथला विद्यार्थी होतो। 2023-24 सत्रात मी 10वी बोर्डाची परीक्षा दिली। या परीक्षेत मला 96.8% मिळाले। या सर्वांचे श्रेय मी माझ्या शाळे आणि माझ्या पालकांना द्यायला जाईन। मी कोणत्याही ट्युशनचा सपोर्ट घेतलेला नव्हता, पूर्ण आपल्या सेल्फ स्टडीवर फोकस केला। शाळेतील आमचे सगळ्या शिक्षकांनी मला सपोर्ट केला। मॅथ्सचे प्रॉब्लेम सगळे टीचर्सनी सोडवून दिले, कोणते डाऊट्स होते त्यांनी क्लिअर केले आणि मी चांगल्या यशावर राहिलो। त्यांनी मला नेहमी गायडन्स दिला। त्यातच मेन माझ्या पॅरेंट्सचाही सपोर्ट होता। त्यांनी मला प्रत्येक वेळी जेव्हा मला डिमोटिवेट असं वाटलं किंवा कुठेतरी आपला मार्ग चुकू शकतो तेव्हा त्यांनी मला मोटिवेशन दिले आणि त्यांच्यामुळे मी आज या एवढ्या परसेंटेजवर पोहोचलो। इस कार्यक्रम में बच्चों के साथ उनके पालक और स्कूल प्रशासन भी मौजूद था। स्कूल प्रशासन की ओर से बच्चों का सत्कार कर उनके भविष्य के लिए शुभकामनाएं दी गई। मैं सौ रेणुका मंगेश खड़तकर पंडित बच्चराज व्यास विद्यालयाची मुख्याध्यापिका आहे। यंदा 2023 आणि 24 जो निकाल लागला आहे आमच्या शाळेचा तो अतिशय उत्तम लागला। एकूण 41 विद्यार्थी गुणवंत ठरलेले आहेत आणि या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आम्ही इथे साजरा केलेला आहे। त्यांचे पालक आणि त्यांचे शिक्षक, त्यांचे आजी आजोबा सगळे या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि अतिशय छान प्रतिसाद आम्हाला या कार्यक्रमाचा मिळालेला आहे। मी या ठिकाणी आशा व्यक्त करते की असेच यश आमच्या शाळेला मिळत राहो आणि गुणवंतांच्या संख्येमध्ये अशीच वाढ होत राहो आणि यानंतर या विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणाच्या वाटचालीसाठी सुद्धा आम्ही खूप खूप शुभेच्छा दिल्या आणि या प्रसंगी आम्ही विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं। धन्यवाद। आजच्या युवा पिढीला खूप आव्हान आहेत, कारण आता हा परिवर्तनाचा काळ आहे। कोरोना काळानंतर आता परत गती वाढलेली आहे शिक्षणाची, तेव्हा नवीन युगाची आणि नवीन आव्हानं आता विद्यार्थ्यांना पेलायची आहे, कारण आता जग जे आहे हे डिजिटल एज्युकेशनकडे वळलेलं आहे। त्यामुळे विद्यार्थ्यांनी देखील आता आपल्या शिक्षणाचा आयाम जो आहे हा वाढवायला पाहिजे। कॅमेरा पर्सन राजकुमार मोहट के साथ श्रुतिजा देशमुख की रिपोर्ट।